आज आपण बघणार आहोत वर्ग तिसरी विषय मराठीची कविता सावळ जी आहे हिक्के होके मारांग उरस काढता स्वाध्याय। हिक्के होके मारांग उरस काढ हा ही जी कविता आहे ही पूर्णपणे आदिवासी भाषेतली आहे आणि तुम्ही कविता जर बघितली असेल तर तुम्हाला आठवेल की कविता एका पानावर जी आहे ती कविता पूर्णपणे आदिवासी भाषेमध्ये लिहिलेली आहे व त्याचे शेजारचं जे पान आहे त्यावर कविता जी आहे ती पूर्णपणे मराठीमध्ये लिहिलेली आहे। हिक्के होके मारांग उरस काढ म्हणजे याचा अर्थ काय, इकडे तिकडे झाडे लावूया। तर चला आपण बघूया हिक्के होके मारांग उरस काढ याचा स्वाध्याय। प्रश्न, दोन्ही कविता वाचा, खालील शब्दांसाठी गोंडी भाषेतील शब्द लिहा। म्हणजे इथं आपल्याला काही शब्द दिलेले आहेत जे आपण आपल्या रोजच्या भाषेत वापरतो, तर त्या भाषा त्या शब्दांना गोंडी भाषेत, आदिवासी भाषा आहे गोंडी, गोंडी भाषा ही जी आहे ती आदिवासी भाषेचा एक प्रकार आहे, तर त्या भाषेत आपण जे रोजचे शब्द वापरतो त्या शब्दांना काय म्हटलं जातं ते आपण घेऊया। तर चला प्रश्न पहिला, झाडेच झाडे, झाडेच झाडे याला गोंडी भाषेत म्हणाल मारांगे, मारांगे मरांग। झाडी जंगल याला गोंडी भाषेत काय म्हटलं जातं, मरांगना गिळा। मिडवूया, मिडवूला मिडवू याला काय म्हटलं जातं गोंडी भाषेत, फुटी ह काठ। तिकडे, तिकडेला काय म्हटलं जातं गोंडी भाषेत, होके। फुलेच फुले, फुलेच फुलेला गोंडी भाषेत काय म्हटलं जातं, पुरांगे पुंगा। लावूया, लावूयाला गोंडी भाषेत काय म्हणतात, उरस काठ। करूया, करूयाला गोंडी भाषेत काय म्हटलं जातं, किया काठ। फडेच फडे, फडेच फडेला गोंडी भाषेत काय म्हणतात, कायांगे कायांग। वाढवूया, वाढवू याला गोंडी भाषेत काय म्हटलं जातं, पिसी ह, पिसी ह काठ। इकडे तिकडेला गोंडी भाषेत काय म्हटलं जातं, हिक्के होके। जर तुम्ही लक्ष देऊन ह्या ज्या दोघं कविता आहे आपली गोंडी भाषेतील कविता आणि आपली मराठी भाषेतील कविता त्यांना जर कम्पेअर केलं तर तुम्ही खूप सहजपणे सहजपणे जे आहे ते या कवितेचा अर्थ समजू शकतात। ठीक आहे, तर चला बघूया आता त्यावरील काही प्रश्न। आपला प्रश्न आहे एका वाक्यात उत्तरे लिहा। पहिला प्रश्न, इकडे तिकडे काय लावूया। इकडे तिकडे काय लावणार आहोत आपण, उत्तर, इकडे तिकडे झाडे लावूया। काय लावूया, झाडे। प्रश्न दुसरा, इकडे तिकडे काय फुलवूया। इकडे तिकडे काय फुलवायचं आहे आपल्याला, उत्तर, इकडे तिकडे फुलं फुलवूया। काय फुलवूया, फुलं। प्रश्न तिसरा, इकडे तिकडे काय असेल। इकडे तिकडे काय असेल बरं, उत्तर, इकडे तिकडे फळे असतील। काय असतील, फळे असतील। प्रश्न चौथा, झाडे लावल्यावर आपल्याला काय भेटेल सांगा बरं, झाडे लावल्यावर तुम्हाला काय मिळतं, काय काय मिळतं, उत्तर, झाडे लावल्यावर आपल्याला फुले फळे व जंगल भेटते। काय काय भेटते, फुले फळे व जंगल। चला बघूया आपला पुढचा प्रश्न जो आहे रिकाम्या जागा भरा। कुठला आहे आपला पुढचा प्रश्न, रिकाम्या जागा भरा। प्रश्न पहिला, मारांगे मरांग डॅश डॅश मारांगे मरांग पिसी ह काठ, याचा काय होत्या इथल्या आपली रिकामी जागा, उरस काठ। प्रश्न दुसरा, हिक्के मारांग होके मारांग डॅश डॅश मारांगे मारांग, काय येईल डॅश डॅशच्या ठिकाणी किंवा रिकाम्या जागेच्या ठिकाणी, हिक्के होके। प्रश्न तिसरा, हिक्के पुरांग होके पुरांग हिक्के होके डॅश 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 डॅश, काय येईल आपलं रिकाम्या जागा किंवा डॅशच्या ठिकाणी, पुरांगे पुंगारे पुंगार। चौथा प्रश्न आहे, हिक्के डॅश डॅश होके कायांग हिक्के होके कायांगे कायांग, काय येईल इथं, कायांग। प्रश्न पाचवा, मारांगे मारांग उरस काठ कायांगे कायांग, काय येईल इथं, फुटी ह काठ, फुटी ह काठ। प्रश्न सहावा, उरस तांग मरांग डॅश डॅश मरांगना गेरा डॅश डॅश, इथं काय येईल, पिसी ह काठ आणि इथं येईल किया काठ। तर हा होता तुमचा हिक्के होके मारांगे मारांगचा स्वाध्याय। हा हे प्रश्न उत्तरं जे तुम्हाला तुमच्या CWHW मध्ये घ्यायची आहे व ती पाठ करायची आहे। थँक्यू।